अनंत भट गोवा, संदीप वी भट हैदराबाद, बस संदीप वी भट हैदराबाद, रामकृष्ण पुराणिक मारदोळ, नितीन नायक माशेम, एस श्रीनिवास शेणै नेर्लकट्टे, पण तुम्ही मागशो तुम्ही नाव अपेल ना नाव अपेल ना नाव आहे ना खुंटलिया धावा कृष्णेची यादसाठी केला होता अट्टहास, यादसाठी केला होता अट्टहास, यादसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोडवा, शेवटचा दिस गोडवा, यादसाठी केला होता अट्टहास, यादसाठी केला होता अट्टहास. कौतुक वाटे जालिया वेचाची, कौतुक वाटे जालिया वेचाची, कौतुक वाटे जालिया वेचाची, नाव मंगळाचे देणे गुणे यादसाठी केला होता अट्टहास, यादसाठी केला होता अट्टहास, यादसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोडवा, शेवटचा दिस गोडवा, यादसाठी केला होता अट्टहास, यादसाठी केला होता अट्टहास. तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, तुका म्हणे मुक्ती परिणिली
आता दिवस चारी खेळी मेळी याद काठी केला होता अट्टहास याद काठी केला होता अट्टहास शेवटचा दिवस शेवटचा शेवटचा दिस गोड व्हाव शेवटचा दिस गोड व्हाव यादसाठी केला होता अट्टहास यादसाठी केला होता अट्टहास यादसाठी केला होता కొనవలోచన आम्ही लोक आम्ही ಶ್ರೀಮಂತರಿಗೆಲ್ಲರಿ ಆಮೇಲೆ ಲೋಕ ಹಂಚಿಕೊಳ್ಳುವಲ್ಲ ಕೊನೆವಲೋಚನ ಮನೆಗೂ ಸರ್ವಾಲಿಗೆ ವಿನಂತಿ शेवट का दिस यादसाठी केला होता अट्टहास यादसाठी केला होता अट्टहास यादसाठी केला होता अट्टहास भद्रं कर्णे विशृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः जयरङ्गैस्तुष्टवांसस्तनोभिर्व्याशेम देवैतं यदायुः हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजविभावसो अनन्तपुण्यप्रदमतः शान्तिं प्रयच्छ मे नानानामगोत्रेभ्यः दक्षिणाप्रदानं करिष्ये डब्बी रामदेव डब्बी रामदेव डब्बी का ಆಮೇಲೆ ಮಾತ್ರ ಹನುಮಾನ್ ವೃಂದಾವನ ಕಡೆ ಕಡೆ ಕಾಸು ಹೋಗಿ ಪಪ್ಪಳ ಮಂಡಿ पूरा जीरो पाहिलं नाव सांगले बंदा मन मानस के श्री हरि बंद मानस के श्री हरि अनंत पुरुषोत्तम भट बेरोली के श्री हरि बंदा मुकुंद भट मन बेरोली मानस के श्री हरि बंदा नारायण रामदास भट मंकी बंदा मन गणपति भट इडगुंजी श्री हरि बंदा मन मानस के राघवेंद्र श्रीनिवास भट होन्नावरा अंगीरसो विरूपादिवस्पुत्रासो असुरस्य वीराः विश्वामित्राय ददतो मघानि सहस्रसावे प्रतिरन्तायुः अनंत सुदाम भट मुंबई मंजुनाथ भट मारदोड़ श्री हरि बंदा बंदा भास्कर भट गेरसोप्पा आनंद वरदराज भट कुमटा
ರಾಜೇಶ್ ರಾಮದಾಸ್ ದೇವಿ ಮನೇಕರ್ ಗೋಟ್ನಾ. ಥಳಥಳಿಸುವ ನವರತ್ನ ಕಿರೀಟವು ಥಳಥಳಿಸುವ ನವರತ್ನ ಕಿರೀಟ ರಮೇಶ್ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಭಟ್ ಕುಮಟಾ. ನವರತ್ನ ಕಿರೀಟವು ಥಳಥಳಿಸುವ ಚರಣದಾಸ್ ದಾಮೋದರ್ ಭಟ್ ಧಾರವಾಡ. ಹೊಳೆವ ಮಕರ ಕುಂಡಲ ಬಿ ರಘುನಂದನ್ ಭಟ್ ಮಂಗಳೂರು. ಹೊಳೆವ ಮಕರ ಕುಂಡಲ ಧ್ವಜ ನಾರಾಯಣ ವಿ ಭಟ್ ಅನಂತನಗರ. ಮಾಲೆ ವನಮಾಲೆಗಳಿಂದೊಪ್ಪು ಶರದ್ ವಿ ಭಟ್ ಬೆಂಗಳೂರು. ಮಾಲೆ ವನಮಾಲೆಗಳಿಂದೊಪ್ಪುತ್ತ ವೇದವ್ಯಾಸ್ ಆಚಾರ್ಯ ಗಂಗೊಳ್ಳಿ. ಶಿವಪ್ರಸಾದ್ ಭಟ್ ಬಿಳ್ಗಿ. ವೆಂಕಟೇಶ್ ಭಟ್ ಬಳಕೂರ್. ಎಸ್ ವೆಂಕಟರಮಣಾಚಾರ್ಯ ಗಂಗೊಳ್ಳಿ. ತುಳಸಿ ಮಾಲೆ ಪ್ರಹ್ಲಾದ್ ಭಟ್ ಭಟ್ ಬೆಂಗಳೂರು. ಬಲು ತೇಜಸ್ವಿಗೆ ತೇಜೋಮಯನ ವಿನಾಯಕ್ ಭಟ್ ಭಟ್ಕಳ. ತೇಜಸ್ವಿಗೆ ತೇಜೋಮಯನಾದ ಹರಿ ಬಂದ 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 ಮನ್ಮಾನಸಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ರಾಜಾರಾಮ್ ಭಟ್ ಭಟ್ಕಳ. ಲಲನೆ ರುಕ್ಮಿಣಿ ಸತ್ಯಭಾಮೇರಿಂದೊಡಗೂಡಿ ಬಂದ ಶ್ರೀಹರಿ ಬಂದ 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 ಲಲನೆ ರುಕ್ಮಿಣಿ ಸತ್ಯಭಾಮೇರಿಂದೊಡಗೂಡಿ ಲಲನೆ ರುಕ್ಮಿಣಿ ಸತ್ಯಭಾಮೇರಿಂದೊಡಗೂಡಿ ನಲಿದಾಡುತ್ತಯನ್ನ ಹೃದಯದಲ್ಲಿ ನಲಿದಾಡುತ್ತಯನ್ನ ಹೃದಯದಲ್ಲಿ ಬಲು ಬಲು ವಿಗಢ ಅಜ್ಞಾನಾಂಧಕಾರದ ಬಲು ಬಲು ವಿಗಢ ಅಜ್ಞಾನಾಂಧಕಾರದ ಕುಲವನೋಡಿಸಿ ಮತ್ಕುಲ ದೈವ ಮೂರುತಿ ಬಂದ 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 ಮನ್ಮಾನಸಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕೆ. ಎಷ್ಟು ಜನುಮದ ಪುಣ್ಯ ಬಂದೊದಗಿತೋ ಎಷ್ಟು ಜನುಮದ ಪುಣ್ಯ ಬಂದೊದಗಿತೋ ಎಷ್ಟು ಜನುಮದ ಪುಣ್ಯ ಬಂದೊದಗಿತೋ ಎಷ್ಟು ಧನ್ಯರೋ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಎಷ್ಟು ಧನ್ಯರೋ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಎಷ್ಟು ದೇವತೆಗಳು ನಮಗೆ ಹರಸಿದರೋ ಎಷ್ಟು ದೇವತೆಗಳು ಹರಸಿದರೋ ಅಂಜಿ ಪಡತೆ ಬಾಂಗ್ಲಾದೇಶಿಗೆ ರೂಪಾಯಿಗೆ ಲೋಕನಾಥಿಗೆ ಎಷ್ಟು ದೇವತೆಗಳು ಹರಸಿದರೋ ಎಷ್ಟು ದೇವತೆಗಳು ನಮಗೆ ಹರಸಿದರೋ ದೃಷ್ಟಿಗೋಚರ ನಮ್ಮ ವ್ಯಾಸ ವಿಠ್ಠಲ ವ್ಯಾಸ ವಿಠ್ಠಲ
दृष्टिगोचर नम व्यास विठ्ठल बल्ल दृष्टिगोचर नम व्यास विठ्ठल बंद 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 मानसके श्री हरि बंदा श्री हरि बंदा श्री हरि बंदा श्री हरि बंदा मनमानसके बंदा श्री हरि मनमानसके बंदा बंदा मनमानसके श्री हरि बंदा मनमानसके श्री हरि बंदा श्री हरि बंदा श्री हरि बंदा सारेगामा कारवा डिजिटल ऑडिओ प्लेअर यामध्ये आहेत अनंत 5000 मुखर्जी. सदाबहार गाणी अनंत आणि भट काही मुकुंद आठवणी. भट नारायण भट गणपती भट इडगुंजी राघवेंद्र श्रीनिवास भट होन्नावरा अनंत सुदाम भट मुंबई मंजुनाथ भट मारदोड भास्कर भट गेरसप्पा आनंद वरदराज भट कुमटा राजेश देवी मनेकर गोटना रमेश श्रीनिवास भट कुमटा चरणदास दामोदर भट धारवाड बी रघुनंदन भट मंगळूर नारायण भट अनंतनगर शरद भट बेंगलोर वेदव्यासाचार्य गंगोळ्ळी शिवप्रसाद शांताराम भट बिळगी वेंकटेश भट बळकूर एस वेंकटरमणाचार्य गंगोळ्ळी प्रल्हाद विठ्ठल भट बेंगलोर विनायक भट भटकळ राजाराम भट भटकळ इथं लोक मुखार आहे. नोहे सुटका माझा भाव तुझे चरणी माझा भाव तुझे चरणी तुझे कृष्णराय पुराणिक मंगळूर माझे प्रकाश दुर्गप्पा भट कोटेपल्ली प्रदीप भट बेंगलोर मुरलीधर नरसिंह भट गोकर्ण मुरलीधर वासुदेव भट रामनाथी लक्ष्मीनारायण अनंत भट बेळगावी शेषगिरी शंकर आचार्य माविन कुर्वे विष्णू नरसिंह भट पाटणी वरदराज भट मरबळ्ळी नारायण भट मरबळ्ळी कृष्णानंद भट बेरुळ्ळी अनंत माधव आचार्य बिळगी विनय दामोदर शानभाग शिरोडा सचिन सदानंद भट बळकूर रामचंद्र देवेंद्र भट होन्नावरा भास्कर मारुती भट सिद्धापुरा अनिल मधुकर भट मुंबई लक्ष्मण सीताराम भट मुंडगोड रविकुमार वामन भट सिद्धापुर विदेही त्वामज मोकलिले विदेही मी तुझ घातले किरण कृष्ण नायक बिळगी घातले
घातले हृदयी चंद्रशेखर भट उपपुंदा. भाव तुझे चरणी माझा भाव विक्रम व्यंकटेश भट तुझे हेब्बार. चरणी तुझे नवीन जनार्दन भट कागल. माझे नेमी जगन्नाथ उल्हास भट कडवाड. तुझे चरणी गुरुदत्त मनोहर आचार्य बेळगावी. तुझे गणेश भट मगरनाड. दीपक भट मंगळूर. नाम म्हणे गासु जाणा नाम म्हणे गासु जाणा नाम माधव कृष्णा भट मुंबई. गासु जाणा संदीप वामन भट तीर्थहಳ್ಳಿ. नाम श्रीकांत वामन भट कुमटा. गासु जाणा श्रीकांत वामन भट. नाम नाम म्हणे विनायक प्रवेश आचार्य कारकळ. विनायक दयानंद भट होन्नावरा. रूपेश रामदास भट हुबळी. ठगविले पूर्ण वासुदेव व्यंकटेश भट उपिनपट्टण. ठगविले वासुदेव व्यंकटेश भट उपिनपट्टण. माझा भाव तुझे चरणी माझा माझा मोहनदास भट मुंबई. भाव तुझे चरणी माझा माझा अनंत नारायण आचार्य साखळी. चरणी तुझे रूप माझे नयनी माझा भाव तुझे मधुसूदन आचार्य आंधळे. माझा भाव तुझे दत्ताराम मधुसूदन भट अंकोला. विठ्ठल वी भट अंकोला. सूर्यप्रकाश राधाकृष्ण भट अंकोला. वामन व्यंकटेश भट अंकोला. 5000 सदाबहार गाणी आणि काही आठवणी. सावळी सुंदर रूप मनोहर दर्शन वामन किणी अवरसा. सावळी सुंदर रूप मनोहर दर्शन. सावळी सुंदर रूप मनोहर संकल्प संतोष भट अवरसा. सुंदर रूप मनोहर संतोष रामचंद्र भट अवरसा. रूप मनोहर राहो निरंतर हृदय माझे अनंत मुरलीधर भट बाळूर. सुंदर रूप मनोहर सावळे सुंदर रूप रामकृष्ण गोविंदराय भट बेंगलोर. सदानंद एस भट बेंगलोर. आणिक काही इच्छा नाही ताण आणिक काही इच्छा नाही अभिनंदन देशपांडे बेळगावी. तुझे नाम गोपाल उमेश भट बेळगावी. सावळी गुरुदास माधव भट होन्नावरा. सावळी गुरुदास माधव भट बेळगावी. मनोहर सावळी केदार सदानंद नायक बेळगावी. मनोहर सावळी निनाद गायतोंडे बेळगावी. राहो निरंतर रविकिरण डी नायक बेळगावी. श्रीपाद भट बेळगावी. सुंदर रूप वासुदेव भट बेळगावी. सावळी सुंदर
सिद्धेश मनोहर पाडसकर बेळगावी, अनंत भट बेळगावी, गणपती एम आचार्य बेंगलोर, गणपती एम आचार्य बेंगलोर, नित्यानंद अनंत भट बेरोळी, नित्यानंद अनंत भट बेरोळी, गजानन नारायण भट बेरोळी, हरीश एस भट भटकळा, रामचंद्र भट भटकळा, विनोद भट भटकळा, गीतेश गोपाल कृष्ण आचार्य भटकळ, मधुकर पुराणिक भटकळ, रघुराम भट भटकळ, दामोदर भट बिळगी, सुरेश रघुनाथ आचार्य बिळगी, प्रकाश राजाराम भट मलपे, विष्णुप्रसाद बाळगी बिळगी, प्रकाश भट चेंपी, प्रकाश भट चेंपी, दयानंद अनंत भट चिकनकोट, वसंत रामचंद्र भट चिकनकोट, श्रीनिवास भट चित्रगी, के सत्यनारायण भट कापू, विनायक अनंत भट चित्रगी, कृष्णदास हरिदास चित्रापुर, सावळी सुंदर रूप मनोहर, सावळी सुंदर रूप मनोहर, सावळी सुंदर रूप मनोहर, राहो निरंतर हृदय माझे, सावळी सुंदर रूप मनोहर, सावळी सुंदर रूप मनोहर, लक्ष्मीनारायण सी भट धारवाड, सावळी सुंदर रूप जीवोत्तम भट गोवा, सावळी सुंदर रूप मनोहर, मंदार नमशीकर गोवा, सात्विक जनार्दन भट गोवा, अनंत देवीदास आचार्य लोली, सुंदर रूप मनोहर, अनंत भट गोवा, सावळी सुंदर रूप मनोहर, सावळी सुंदर रामचंद्राय जनकराजजामनोहराय संदीप भट, हैदराबाद. मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामकृष्ण पुराणिक मार्दव. कोसलेशाय वासवादिविनुत सद्वराय नितीन नायक मङ्गलम् माशे, एस ಶ್ರೀನಿವಾಸಣೆ ನೇರಲಕಟ್ಟೆ,
संतोष भट पणजी. चारु कुङ्कुमोपेत चन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरि मङ्गलम् प्रीतेश फलदेसाई पैंगेडी. तुलसीवनमालिकाय प्रीतेश. जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय अश्विन वरदराज भट रामनाथी. महाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय योगेश मोहनदास भट रामनाथी. महितमङ्गलम् रामनाथ राघवेंद्र भट रेवणा. रामनाथ राघवेंद्र भट रेवणा. गिरीश जायमोडे वास्को. वेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदय कमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय नेक्स्ट तयारी उरची भट मामा नाव सांगता ऐकून घ्या. मोहन वासुदेव भट महालक्ष्मी. वैकुंठ भट पणसकंडे. नरसिंह भट कोंडा. नरसिंह विष्णुदास भट गोकर्ण. आणि रेडी उरका. ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः मध्ये एक वाट सोड बसा भट मामा यावची वचाका. मूलं गुरोर्पदम् मोहन वासुदेव भट महालक्ष्मी. मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं वैकुंठ भट पणसकंडे. गुरोर्कृपा नरसिंह भट कोंडा. नरसिंह वासुदेव भट गोकर्ण. मोक्षमूलं नरसिंह वासुदेव भट गोकर्ण. गुरोर्कृपा संकर्षण मधुसूदन भट गोकर्ण. अरुण भट गोकर्ण. गुरुभक्ति मुख्य साधना गुरुसेवा पापनाशना गुरुभक्ति
व्यंकटेश भट गुंडबाळा गुरुनाम स्मरण गुरुमंत्र गुरु जप गुरुनाम स्मरण गुरु भक्ती मुख्य साधना गुरु सेवा पापनाशन विनायक व्यंकटेश भट गुंडबाळा अनंत शानभाग हडिनबाळ जगन्नाथ सुब्राय भट हळदीपूर प्रभाकर मधुकर भट हळदीपूर चरण धरी प्रसाद घेतलेल्या सर्व वैदिकांना हंगाबसता गुरु ध्यान करी नाश भव पाशो हरि चरण धरी होची गुरु संदेशो गुरु ध्यान करी नाश भव पाशो गुरु वाक्य पालन प्रभाकर मधुकर भट हळदीपूर गणेश कृष्णा भट हरिटा गुरु वाक्य पालनेन दूर श्रीराम भट हेगडे गुरु कल्पतरू दीपक एन भट होन्नावरा अनंत आर भट होन्नावरा गणेश गिरीश भट होन्नावरा नारायण दयानंद भट होन्नावरा भक्ती मुख्य साधना प्रसाद घेतलेल्या सर्व वैदिकांना हंगाबसता पापनाशना गुरुचरण श्रीनिवास मोहन भट होन्नावरा सर्व तीर्थांक प्रभाकर गणपती भट होन्नावरा पुरुषोत्तम माधव भट होन्नावरा विष्णुदास नित्यानंद भट होन्नावरा देवेंद्र राया भट होन्नावरा महेश कृष्ण भट मंगळूर श्रीराम मर्दू भट होन्नावरा विष्णु नागेश भट होन्नावरा गुरु ज्ञान तपोनिधी शक्ती रक्षा साधकांक गुरु गुणगान धरी प्रतींतु मतींतु जाता जन्मो सार्थका गुरु भक्ती मुख्य साधना गुरु सेवा पापनाशना गुरुदये सागरो गुरु प्रेमागरो राघव पुरुषोत्तम आचार्य वसाड गुरुनाम महेश भट बसरूर गुरु भक्ती श्रीपाद भट मुख्य वसाड साधना गुरु सेवा पापनाशना राघवेंद्र कारकळ हुबळी जय गुरुवर्यांक जय अमृत राघवेंद्र कारकळ हुबळी जय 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 हे जय गुरुरायांक विनायक आर भट हुबळी जय गुरुवर्यांक विनायक भट हुबळी उदय भट हुबळी जय अमृत वेणुगोपाल भट हुबळी जय गुरुवर्यांक गणेश भट इडगुंजी मिथुन भट इडगुंजी जय गुरुवर्यांक रवींद्र वामन भट इडगुंजी वैकुंठ भट इडगुंजी गोपाल आर भट कळसा अद्वित भट कारकळ गुरु दीक्षा गोपीनाथ पुराणिक कारकळ जयदीप भट कारकळ के जयदेव पुराणिक कारकळ सुमंत पंडित कारकळ के विघ्नेश भट कारकळ माधवेंद्र भट कारकळ नाश कुर्नु उद्धार कोर्चे अमृत नाम ओम श्री राम जय राम जय जय राम
दशरथनन्दन मङ्गल रामा सूर्यवंशी प्रदीप रामा कौसल्यानन्दन घनश्याम सौमित्रिवत्सल भरताग्रज लक्ष्मण पूर्वज गुणाभिरामा पुत्र कामेष्टि यागान दशरथाक मेळ्ळो लोकाभिरामा ओ श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम ओ श्रीराम जय राम जय जय रामा श्रीराम जय राम जय जय राम विश्वामित्र प्रिय चाप बाणधर सत्यसन्द बालरामा सरयुतीरातो मंत्र उपदेशु दिव्यायुध प्राप्ति श्रीरामा ताटकी संहार सुबाहु मर्दना सत्य विक्रम गंगा रामा कमल नयना दशरथ तनया शान्तमूर्ति आनन्द राम ॐ श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम नारायणाचार्य जय कारवार, राम ॐ श्रीराम विष्णु रामचंद्र भट्ट कासरकोड, जय जय राम किरण जनार्दन नायक जय राम खानापूर, जय जय राम उमेश अनंत तेंडुलकर खानापूर, राजीवलोचन अहल्योद्धारक पतित पावन श्रीरामा उमेश अनंत रघुवराले तेंडुलकर, चरण स्पर्शान शापमुक्त जल्लिति रामा गौतम अहली सुनील देवराज नायक खानापूर, परम अनुग्रहान दिनेश दामोदर भट्ट कोटेपल्ली, स्मित वक्तार जितामित्र मुरलीधर भट्ट कुमटा, पूर्वाभाषित कौसल्या सुधींद्र राम भूपेंद्र ॐ भट्ट श्रीराम कुमटा, जय राम जय जय वेदव्यास राम वासुदेव भट्ट कुमटा, जय राम जय पुरुषोत्तम वेंकटेश भट्ट कुमटा. राम जय राम जय जय राम प्रसाद घेतील या सर्व वैदिकांतही बस का राम जय जय राम दिनेश मुकर जनक रायाले सुधींद्र भट्ट मामाक्षे याची प्रवेश केल्ले साकेत रामा जे गिरीश भट्ट कद्री, जे सतीश भट्ट कद्री, भाग घेतलो गुणनिधी रामा के वामन भट्ट मंगळूर, के विष्णु भट्ट मंगळूर, राम मोहनाक सीते रामकृष्ण सुब्राय भट्ट होन्नावरा, जानकी पति रामा ॐ श्रीराम कमलाक्ष भट्ट मंकी, जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम सुरेश रामदास भट्ट मंकी, जय जय राम सुधीर नारायण भट्ट मंकी, गोपाल कृष्ण श्रीनिवास भट्ट माविन कुर्वा, रामकृष्ण वासुदेव भट्ट माविन कुर्वा, सीताराम कल्याणोत्सवो मंगलवाद्य मंत्रघोष जय राम जानकी वल्लभो वैदेही रमणो रघुकुल तिलक निरंजन रामा वैभव भट्ट माविन कुर्वा, नित्योत्सव आरती दिव्य रूप श्यामाभिरामा हनुमत से वासुदेव रामनाथ भट्ट माविन कुर्वा, मंगल मंगल सीतारामा मंगल मंगल कृष्णा नरसिंह भट्ट मोलकोड, मंगल मंगल धीरज हनुमंत भट्ट मोलकोड, श्रीराम जय नवीन रामदास आचार्य मोलकोड, अनिल हनुमंत भट्ट मुंबई,
त्रिविक्रम माधव आचार्य मुंबई. उल्हास भट शिरूर. श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय रामाय रामभद्राय श्री रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायापतये नमः. त्रिविक्रम माधव आचार्य. उल्हास भट शिरूर. सुदर्शन सुनील भट मुंबई. रत्नाकर नरसिंह भट मुंबई. नरसिंह जे भट मुंबई. जीवोत्तम एन भट मुंबई. विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् रत्नाकर भट्ट. विद्याधीशं गुरुं वन्दे. जीवोत्तम एन भट. मधुविद्या अक्षय मोहन भट कारवार. अक्षय अनिल भट मुंबई. मधुविद्या प्रदीप भास्कर शानबाग मुंबई. विनायक शेषगिरी भट मुर्डेश्वर. सूर्यकांत भट पडुकुळी. दयानंद प्रभू पुणे. सचिन भट सास्तान. श्रीकांत पै शिरूर. लक्ष्मीनारायण पांडुरंग भट सिद्धापुरा. प्रदीप भटमुकारे. विद्याधिराजांगेले कर संजात विद्याधिराजांगेले कर संजात विद्याधीश दयानंद प्रभू पुणे. सचिन भट सास्तान. विद्याधीश श्रीकांत पै शिरूर. विद्याधीश सद्गुरु विद्याधीश लक्ष्मीनारायण पांडुरंग भट सिद्धापूर. सुदर्शन पांडुरंग भट सिद्धापूर. पद्धती श्रुती शास्त्र प्रवीणयती वृत उपवास पारायण जपत विद्याधर श्रीराम भट सिद्धापूर. सन्मती हरीश शेषगिरी भट शिरसी. भावुक सिद्ध साधक संन्यासी करता निष्काम भक्ती सत्व स्वरूप रवींद्र एम भट शिरसी. भरत पै के शिमोगा. विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु धनंजय भट सौडा. गुरु विद्याधीश गुरु मनोज पै सुलगोड. रामदास भट तल्लूर. पुंडलिक भट तीर्थहಳ್ಳಿ. मंजुनाथ नरसिंह भट तीर्थहಳ್ಳಿ. गुणभरित सुरधेनु सद्ध श्रीकांत भट तीर्थहಳ್ಳಿ. योगी ज्ञान घन सौम्य लक्ष्मीनारायण नागराज भट रामनाथी. इंद्रिय वैरागी भक्तजन उद्धारक आश्रयदायक गजानन सदानंद शणे मुंबई विरार. वीर विठ्ठल रामदेव व्यंकटेश विष्णू भट कारवार. परतगाळी सोज्ञानी विद्याधीश गुरु राजेश राधाकांत प्रभू भट डिचोली. विद्याधीश सद्गुरु विद्याधीश
के कमलनाथ भट कटपाडी, मंत्राक्षर घेतलेले सर्व वैदिकांना अंगा बसून उरका. आता एक कॉइन आणि प्रयाणा खर्चवर दिवचे असा. सर्व लोकांना अंगा बसून ते घेऊन वचका म्हणून विनंती. पंच शतमानोत्सवाक केल्लो स्वाम्यान के कमलनाथ भट कटपाडी, सार्थक जल्ले मठ परंपरे यतिवर्यां गेले एच नरसिंह मूर्ती भट हेपरी, नवमिका भक्तगणांक जनार्दन भट कटपाडी, मंत्र दीक्षा 550 कोटी राम नाम जपाचे शंकर भट होन्नावर, विद्याधीश गुरु शंकर भट होन्नावर, विद्याधीश अमरनाथ जे भट बेंगळूरू, विद्याधीश गुरु कमलाक्ष भट बेंगळूरू, कृष्णदास भट के बेंगळूरू, शांताराम विष्णु भट मंगळूरू, आश्विज कृष्ण द्वार संदेश टी आचार्य मार्शल, जल्लो राम दिग्विजय रथ बदरिकाश्रम सुदर्शन भट सिद्धापुर, श्रीराम दरबार सहित देशाद्यंत शेषगिरी वी भट हळदीपूर, जप केंद्रा परिक्रमो निश्चित चंपा सृष्टि नारायण श्रीनिवास भट होन्नावर, वर्तगाळितो संपन्न जल्ले व्रत नरसिंह गोवर्धन भट जळवळ्ळी, विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु एच शरद भट हेम्माडी, विद्याधीश गुरु एच शरद भट हेम्माडी, ओम प्रकाश गोविंद कामत बेळगावी, जप रामाले व्रत रामाले राममूर्ती प्रति रामचंद्र बी भट नागेशी, अयोध्या धाम वर्तगाळी सुनील हनुमंत भट मुंबई, गुरुवर्यान परमदयाळु बी पी प्रमोद होसंगडी, कोर्या चरण पूजन एच विनायक भट कारकडा, निर्वादा श्रीरक्षेन अम्मि प्रसाद भट माविन कुर्वे, धन्य चल्ले उल्लास लक्ष्मण भट मुंबई, विद्याधीश गुरु विद्याधीश एम वेंकटेश भट कानेंगड, विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु एम वेंकटेश भट कानेंगड, प्रल्हाद विष्णु परंजपे गोवा, मधुसूदन भट धारवाड, पर्तगाळि मठाधीशं राम विठ्ठल पूजकं मधुसूदन भट धारवाड, विद्याधीश गुरुं जगन्नाथ भट मार्शल, ज्ञान भक्ति प्रदायकं विद्याधीश गुरुं सूरज जे भट मार्शल, ज्ञान भक्ति प्रदायकं मंजुनाथ बाळगे सावर्डे, विद्याधीश रवींद्रन भट मारदोळ, वंदे ज्ञान
लक्ष्मीनारायण पै गोवा प्रदायकम् कृष्ण भट सालिग्राम विठ्ठल भंडारकर शिवमोगा विठ्ठल भंडारकर शिवमोगा प्रमोद पी कामत पैंगिणी शतानंद बाबू भट मुंबई यतिवर्याले स्मरण करता श्रीयतिवर्याले नरसिंह देवीदास भट हळदीपूर गुरु विद्याधीशांक वंदन विकास रघुचंद्र आचार्य परतगाड़ी विद्याधीशांक वंदन कर हरीश भट दिल्ली श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरु विद्याधीशांक अनंत कृष्ण वंदन याने शास्तान कारकळ गुरु विद्याधीशांक वंदन करता जयराम विठ्ठल भट बिळगी उदय भट पैंगिणी संतोष पांडुरंग शानबाग होन्नावर गिरीश सुरेश भट हळदीपूर श्रीराम रायेश्वर कृष्णा भट गुंडबाळा विठ्ठला कनामना श्रीराम रामदास वी भट कोडलमने विठ्ठला कनामना गुरु चरण दर्शन जन्म है पावन गुरु चरण दर्शन रामदास वी भट कोडलमने है पावन गुरु चरण श्रीचरण वारेजाक्ष आचार्य सिरसी है पावन गुरु चरण वेंकटेश देवीदास भट अंकोला जन्म है पावन श्रीयति रवींद्र नरसिंह भट मारदोळ स्मरण करता गुरु विद्याधीशांक वंदन कर रवींद्र नरसिंह भट मारदोळ गुरु विद्याधीशांक वंदन करता वामन भट अंकोला सत्येंद्र भट ब्रह्मावर पांडुरंग भट ब्रह्मावर अनंत कृष्ण याने शतानंद भट कारकळ गुरुपाद सेवन नित्य नरहरिजी आचार्य मंगळूर सेवन नित्य रामकृष्ण भट मंगळूर भक्तांक मुक्तीचो सूरज भट मलकोड ह्याची भक्तांक मुक्तीचो सोपान ह्याची भक्तांक विजय भट मलकोड सोपान ह्याची भक्तांक मुक्तीचो सोपान विठ्ठल वी भट मुंबई याले स्मरण करता गुरु विद्याधीशांक वंदन करता गुरु विद्याधीशांक वंदन करता रवींद्र नरसिंह भट मारदोळ असवे तेजस्वी सुंदर संयमी मूर्ती वैकुंठ भट मुंबई तेजस्वी सुंदर संयमी मूर्ती गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती राजेश भट मुंबई गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती श्री राघवेंद्र एम भट मुंबई स्मरण करता गुरु विद्याधी
वंदन करता राघवेंद्र एम भट मुंबई, नागेश भट मुंबई, गुरु विद्याधीशांक वंदन कर राघवेंद्र भट मुर्डेश्वर, गुरुराज आचार्य मंगळूರು, नरसिंह पुराणिक बेंगळूರು, ಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶಂ नरसिंह पुराणिक बेंगळूರು, विठ्ठल पूजकं विद्याधीशं सत्यनारायण भट कापू, वंदे सत्यनारायण भट कापू, भक्ति प्रदायकं सदाशिव भट केरळा, विद्याधीश गुरु मंजुनाथ बाळगी परतगाडी, ज्ञान भक्ति प्रदायकं विठ्ठल आचार्य पणजी, विद्याधीश गुरुं वंदे विठ्ठल आचार्य पणजी, ज्ञान भक्ति प्रदायकं श्रीयतिवर्याले स्मरण करता श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरु तन्मय सुक्तनकर मार्शेळ, वंदन करता गुरु विद्या गोपालकृष्ण वी आचार्य धारवाड, वंदन करता गोपालकृष्ण वी आचार्य धारवाड, याले स्मरण कर नारायण श्रीधर कामत गोवा, विद्याधीशांक वंदन कर गोपालकृष्ण नागराज शानबाग पैंगिणी, धीशांक वंदन करता अनंत वामन भट कुमटा, नागेंद्र भट मंजेश्वर, नरसिंह केणिडी बेंगळूರು, नरसिंह केणिडी बेंगळूರು, नारायण आर भट सागर, राम वीर विठ्ठला कनामना श्रीराम वीर विठ्ठला कनामना गुरु चरण नरसिंह भट बेंगळूರು, जन्म है पावन गुरु चरण दर्शन केशव भट मंगळूರು जोडमठ, पावन गुरु चरण दर्शन जन्म है पावन सर्वेश आर भट कुमटा, दर्शन जन्म है पावन रामनाथ आचार्य गंगोळी, श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरु विद्याधीशांक सचिन शानबाग कवळे, करता गुरु विद्याधीशांक वंदन करता एच कृष्णानंद भट मंगळूರು, प्रकाश भट रामनाथी, संजय नायक मंजेश्वर, संजय वसंत भट परतगाडी, गुरुपाद सेवन नित्य अर्चन गुरुपाद सेवन नित्य अर्चन ह्यांची भक्तांक मुक्तीचो
सोपान रजत भट मंजेश्वर, मुक्तीचो व्यंकटेश गोपालकृष्ण हेरवट्टा, ची भक्तांक मुक्तीचो सोपान हेची भक्तांक दयानंद भट अवर्सा, सोपान श्री यतिवर्याले स्मरण नित्यानंद आचार्य मुंबई, गुरु विद्याधीशांक वंदन करता संजय मटकर पणसखंडे, विद्याधीशांक वंदन करता ಹದಿಮೂರು तेजस्वी सुंदर संयमी मूर्ती तेजस्वी सुंदर संयमी मूर्ती गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती प्रसाद भट पणसखंडे, गाळी मठाचे कीर्ती गोकर्ण परत नागराज भट कागल, मठाचे कीर्ती श्रीयतिवर्या सतीश भट कागल, करता गुरु विद्याधीशांक पुरंदर लक्ष्मण भट कारवार, गुरु विद्याधीशांक गुरु विद्याधीश यु विनायक भट उपुंदा, गुरु विद्याधीशांक वंदन करता विनायक भट उपुंदा, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम विकास अभिजित भट विट्ला, जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय गोपीनाथ भट मटकर, श्रीराम जय राम जय जय राम आमंत्र ई मंत्र सर्वोत्तम जोशी कारकळा, ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಭಾಮೆಗರುಹಿದ ಮಂತ್ರ ಎಚ್ ರವೀಂದ್ರ ಭಟ್ ಬೆಂಗಳೂರು, ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಪೇಳಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರ ರಮಾಕಾಂತ್ ಭಟ್ ಉಳ್ಳಾಲ್, ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಭಾಮೆಗರುಹಿದ ಮಂತ್ರ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಪೇಳಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ श्रीराम जय राम जय जय राम ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ श्रीराम जय राम जय जय राम जयवंत रघुनाथ भट मुंबई, ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ श्रीराम जय राम जयवंत रघुनाथ भट मुंबई, श्रीनिवास नारायण भट शिराली, ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಸುವ ಮಂತ್ರ ಸಲೆ ಬೀದಿಯೊಳು ಜಗದೀಶ್ ಶಿವರಾಮ್ ಕೊರಾಲ್ ಬೆಳಗಾವಿ, ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಸುವ ಮಂತ್ರ ಸಲೆ ಬೀದಿಯೊಳು ಜಗದೀಶ್ ಶಿವರಾಮ್ ಪ್ರಾಲ್ ಬೆಳಗಾವಿ, ಹಲವು ಪಾಪಗಳ ಹದಗೆಡಿಸುವ ಮಂತ್ರ ಹಲವು ಪಾಪಗಳ ನಾರಾಯಣ ಭಟ್ ಬೆರವಳ್ಳಿ, ಹದಗೆಡಿಸುವ ಮಂತ್ರ ಸುಲಭದಿಂದಲೇ ಸ್ವರ್ಗ ಸೂರೆಗೊಂಬುವ ಮಂತ್ರ
ಸುಲಭದಿಂದಲಿ ಸ್ವರ್ಗ ಸೂರೆಗೊಂಬುವ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ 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 ಮರುತಾತ್ಮಜ ನಿತ್ಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವ ಮಂತ್ರ ಮರುತಾತ್ಮಜ ನಿತ್ಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವ ಮಂತ್ರ ಸರ್ವ ಋಷಿಗಳಲ್ಲಿ ಸೇರಿದ ಮಂತ್ರ ಸರ್ವ ಋಷಿಗಳಲ್ಲಿ ಸೇರಿದ ಮಂತ್ರ ಮರುತಾತ್ಮಜ ನಿತ್ಯ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಭಟ್ ಮಡ್ಗಾಂವ್ ಮಂತ್ರ ಸರ್ವ ಋಷಿಗಳ ಸಿದ್ದೇಶ್ ಆಚಾರ್ಯ ಸೇರಿದ ಮಂತ್ರ ಪದ್ಮನಾಭ ಭಟ್ ಶಿರಾಲಿ ಸುದರ್ಶನ್ ಭಟ್ ಬಾಳೂರ್ ನಾರಾಯಣ್ ಭಟ್ ಮಂಜೇಶ್ವರ್ ಎಚ್ ವಿಜೇಂದ್ರ ಭಟ್ ಹರಿಕಂಡಿಗೆ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಭಟ್ ಉಪ್ಪಿನಂಗಡಿ ಗಣೇಶ್ ಭಟ್ ಮಂಜೇಶ್ವರ್ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ನಾಯ್ಕ್ ಶಿರ್ಸಿ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ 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 ಜ್ಞಾನನಿಧಿ ನಮ್ಮ ಆನಂದ ತೀರ್ಥರು ಸಾನುರಾಗ ಎಚ್ ವಿಜೇಂದ್ರ ಭಟ್ ಹರಿಗಂಡಿಗೆ ಸೇವಿಪ ಮಂತ್ರ ಮುಖರಿಗೆ ಅನಿಕೊಂಡು ನಮ್ಮ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಆನಂದ ತೀರ್ಥರು ಪದ್ಮನಾಭ ಭಟ್ ಶಿರಾಲಿ ಸೇವಿಪ ಮಂತ್ರ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಭಟ್ ಉಪ್ಪಿನಂಗಡಿ ಗಣೇಶ್ ಭಟ್ ಮಂಜೇಶ್ವರ ಅನಿಕೊಂಡು ಸರ್ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ್ ನಾಯಕ್ ಸಿರ್ಸಿ ಸಿದ್ದೇಶ್ ಆಚಾರ್ಯ ಮಾರ್ಷಲ್ ಸಿದ್ದೇಶ್ ಆಚಾರ್ಯ ಸಂಜಯ್ ಶರ್ಮಾ ಮಂಜೇಶ್ವರ ಡಬ್ಬಲ್ ಜಲ ಶ್ರೀಕಾಂತ್ ಭಟ್ ಸಿದ್ದಾಪುರ ಶ್ರೀಕರ್ ಭಟ್ ಸಿದ್ದಾಪುರ ಶ್ರೀಧರ್ ಭಟ್ ಪಣಜಿ ಸುಬ್ರಾಯ್ ಭಟ್ ಹೆಗಡೆ ಶ್ರೀಕರ್ ಭಟ್ ಶ್ರೀಧರ್ ಭಟ್ ಪಣಜಿ सुब्राय भट बेग बेग येऊ का जल्दीतलं नाव आपल्या लोकांना बेग बेग येऊ का सुब्राय भट नेक्स्ट तक जलमुरे श्रीधर भट पण जे हां गेलो श्रीधर भट गणपति रमेश भट इडगुंजी कृष्णानंद तंत्रे कारकಳ दामोदर एम भट सिद्धापुर रवींद्र भट उडुपी
रवींद्र भट उडुपी मूडबिद्रे नागेश भट मूडबिद्रे नागेंद्र भट गणपती आणि कोण रवींद्र भट उडुपी झाला. आहे तुम्ही नाव कसे दामोदर आणि रवींद्र भट उडुपी रवींद्र भट उडुपी मूडबिद्रे नागेश मूडबिद्रे नागेंद्र भट प्रेमानंद पंडित शिराली रवींद्र भट उडुपी प्रेमानंद आहे ना तो ना नागेंद्र सर्व नागेंद्र सर्वोत्तम भट सिद्धापूर श्रीधर नारायण भट वसाड श्रीधर नारायण भट वसाड मुकुंद भट मंजेश्वर मुकुंद भट मंजेश्वरा गोविंद भट पुत्तूर होय. रवींद्र भट कारकळा एच प्रकाश भट कारकळा एच कृष्णा भट कारकळा पवन भट बेरोळी मधुसूदन भट बिळगी गोविंद भट गोविंद भट पुत्तूर श्रीधर नारायण भट पवन भट रवींद्र भट रवींद्र एच भट प्रकाश एच भट एच प्रकाश भट मुगारे एच कृष्णा भट एच कृष्णा भट पवन भट बेरोळी मधुसूदन भट बेळगी गणेश भट मारदोळा नेक्स्ट श्रीधर भट होसाळ गणेश भट मारदोळ कवर डाऊन केला श्रीधर भट पृथ्वीराज एस भट हुबळ्ळी नेक्स्ट कार्ड प्रसाद पी भट प्रसाद पी भट कारवार शांत आचार्य सुशांत आचार्य कुमटा रवींद्र भट सागरा राघवेंद्र आचार्य शिराली श्रीकर भट घेतला नाही प्रसाद भट श्रीधर हां प्रसाद भट प्रसाद सुशांत रवींद्र सागर नारायण भट पणजी गणपती भट बळकुरा गणपती भट नारायण भट एच शिवानंद भट मुनियाल पुरुषोत्तम आचार्य उडुपी ऋतुराज पुरुषोत्तम आचार्य
राघवेंद्र आचार्य शिराली पुरुषोत्तम आचार्य शिवानंद भट्ट मुनियाल के गणपति भट्ट कल्याणपुर एच प्रसन्न भट्ट मंगळूर पद्मनाभ भट्ट मुडबिद्रे मानगिरीश वेलिंग गोवा नवीन पुराणिक कारकळा कल्याणपुर प्रसन्न भट्ट पद्मनाभ भट्ट मुडबिद्रे आयलो मानगिरीश वेलिंग गोवा नवीन पुराणिक कारकळा नेक्स्ट नवीन नवीन एम लक्ष्मीकांत पै गोवा नरसिंह भट्ट उडुपी राधाकृष्ण भट्ट बसरूर नरसिंह भट्ट वनसे प्रसन्न भट्ट बसरूर जी अशोक भट्ट गुरपुर जी गणपति भट्ट गुरपुर नारायण पांडुरंग भट्ट पणजी दिवाकर भट्ट कुंदापुर यज्ञेश भट्ट कुंदापुर अनंत भट्ट गेरसोपा रमेश भट्ट पणजी नाव सांगा आणि गुरपूर गणपती भट्ट गणपति भट्ट प्रसन्न भट्ट प्रसन्न भट्ट प्रसन्न मेरा नाम दिवाकर भट्ट भट्ट मामा यज्ञेश भट्ट अनंत भट्ट गेरसोपा चल अनंत भट्ट चल आणि कोण सांगितलं रमेश भट्ट पणजी मंजुनाथ विठ्ठल भट्ट पुणे योगेश हनुमंत भट्ट मुंबई जी कार्तिक भट्ट मंगळूರು म्हणजे नाव सांगेल भट्ट मला मुकार येऊ का ओके जी कार्तिक भट्ट मंगळूರು एन गोवर्धन भट्ट मंगळूರು राघवेंद्र आचार्य गंगोळी नागराज वाई भट्ट चिंडिया प्रथमेश आचार्य ಹೊಸಪೇಟೆ जगन्नाथ भट्ट पुत्तूರು आनंद भट्ट पुत्तूರು गोवर्धन भट्ट आनंद भट्ट पुत्तूರು नाव कसं चिंडी राघवेंद्र आचार्य गंगोळी प्रथमेश नेक्स्ट नाव कळ जगन्नाथ भट्ट पुत्तूर नाव आहे झालं आनंद भट्ट विघ्नेश भट्ट ब्रह्मावर नेक्स्ट
गणेश भट कार्कಳ राजेंद्र भट उडुपी जगन्नाथ भट पुತ್ತूर वणसे नरसिंह बापोले विनायक भट बेंगळूरू महेश भट कल्याणपुर गणेश भट कुंदापुर नागराज भट पणजी विवेक आचार्य कानंगड मेघश्याम भट उडुपी श्रीकांत भट उप्पिनंगडी पी रामकृष्ण भट मंगळूरू दिनेश कृष्णा भट मुंबई विनायक भट मंगळूर कोणच्या हवं विनायक भट मंगळूर बेंगळूर विनायक भट मंगळूर बेंगळूर मंगळूर बेंगळूर सॉरी मंगळूर नाही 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 नेक्स्ट महेश भट श्रीकांत सूरज आचार्य सूरज आचार्य सिद्धापुर दक्षिण कन्नಡ महेश भट कल्याणपुर गणेश भट कुंदापुर गणेश भट कुंदापुर नागराज भट पणजी विवेक आचार्य कानंगड विवेक आचार्य कानेंगड राजेश एच भट मुंबई राजू भट इडगुंजी वैष्णव विश्वनाथ भट मुंबई वैष्णव विश्वनाथ भट मुंबई नरेश आचार्य कोटेश्वर नरेश आचार्य कोटेश्वर बी शिवानंद आचार्य बसरूर नागेंद्र आचार्य हुडगोड गणपति भट शिरूर प्रशांत आचार्य बसरूर वेंकटेश भट मंगळूरू गणेश भट मंगळूरू नरेश आचार्य शिवानंद आचार्य ना वेंकटेश भट मंगळूरू नागेंद्र आचार्य भटमा माझं नाव प्रशांत आचार्य गणेश भट मंगळूर शिरूर गणपति भट कृष्णानंद वी भट मार्शल कृष्णानंद वी भट मार्शल श्री रामचंद्र भट चेम्पी विनायक भट शिराली रामचंद्र भट शिरसी
ಕೆಂಪಿ ಇರೋದು ಚೆಂಪಿನ ಶಿರ್ಸಿ ಲೇಟ್ ಅಂತ ಶಿರ್ಸಿ ಜೋಳ ಬಿ ಕುಂಡಲಿಗೆ ಭಟ್ ಉಡುಪಿ ಬಿ ಪುಂಡಲೀಕ್ ಭಟ್ ಉಡುಪಿ ಹರಿಪ್ರಸಾದ್ ಹರಿಪ್ರಸಾದ್ ಶರ್ಮಾ ಉಡುಪಿ ಗಣೇಶ್ ಭಟ್ जयदेव भट कल्याणपुर नागराज भट अवरसा रामकृष्ण भट मंगलोर पी शिवानंद भट अनंत भास्कर भट मंजेश्वर विराज भट मडगांव रामचंद्र अवधूत अवधानी अवधानी बेंगळूरु अनंत भट अनंत भास्कर पी रामकृष्ण एम रामचंद्र भट मुल्की नागराज नायक उडुपी एम कृष्णानंद भट मणिपाल सुदेश भट मुडबिद्रे नरसिंहमूर्ति आचार्य उडुपी हेमंत भट दिल्ली रामचंद्र भट मुल्की नागराज नायक एम कृष्णानंद भट मणिपाल नरसिंहमूर्ति आचार्य उडुपी हेमंत भट दिल्ली सुदेश भट सुदेश नाव कसं नाही हेमंत भट सुदेश भट सुदेश भट सूरज आचार्य कोण होता सूरज आचार्याला तू वरता तू गेले राधाकृष्ण भट गणेश भट नरसिंहमूर्ति आचार्य नरसिंहमूर्ति आचार्य राधाकृष्ण भट पांडुरंग भट हुबಳ್ಳಿ अंतुल काणगे कोण राधाकृष्ण भट ಅಂತ ಹಂಗೆ ಹತ್ತು ಕಳ್ಳು ಒಯ್ದು ಮಾಸ್ಟರ್ ಹೇಳ್ತಾರೆ ಸ್ಪೀಡ್ ಅಂತ ಮಾಡಿ ಇದು ಔಟ್ ओके हा सांगील कडेन आपड का हांव आपड कडेन आपड मेजा ओके पुरे म्हाका पडोका हांव सांगील कडेन आपड का तले ಕಿವಿ ಕಣ್ಣು ಮೂಗು ಹೊಟ್ಟೆ ಇದೆ हांव तप्पू करता तुम्ही तप्पू करता हा दोन हातान तले ಕಿವಿ ಬೆನ್ನು ಕಾಲು ಕೈ ಹೊಟ್ಟೆ ಬೆನ್ನು ಕಿವಿ ಮೂಗು ಹೊಟ್ಟೆ ಎದೆ ಕಾಲು ಕೈ ಕಿವಿ ಮೂಗು ಎದೆ ಹೊಟ್ಟೆ ಬೆನ್ನು ತಲೆ ಕಾಲು ಅದು ಮೂರ್ದೇನ ಅದು ಹಾಗೆ ಹೀಗೆ ಹಾಗೆ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕೊಡ್ತಾ ಹೀಗೆ ಮಾಡ್ಕೊಂಡ ಅಲ್ವಾ ಅವ ಹಾಗೆ ಮಾಡ್ಕೊತಾನೆ ಹೀಗೆ ಮಾಡ್ಕೊತ ಕೊಡ್ತಾನೆ ಕೊಡ್ತ ಹಾಗೆ ಮಾಡ್ಕೊತ ಕೊಡ್ಬೇಕು ಹೀಗೆ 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 ಹಾಗೆ ಹಾಗೆ ಹೀಗೆ ಹೀಗೆ ಹಾಗೆ ಹೀಗೆ ಹೀಗೆ ಮಾತಾಡಿದಾಗ ಹಾಗೆ
संघाध्यक्ष संघाध्यक्ष प्रार्थना नमस्ते सदा वत्सले मातृभूमे नमस्ते सदा वत्सले मातृभूमे हिंदुभूमे सुखं वर्धितोऽहं हिंदुभूमे सुखं वर्धितोऽहं मंगले पुण्यभूमि महामंगले पुण्यभूमे सदस्ये स्वतंत्रे शकायो नमस्ते नमस्ते प्रभो शक्तिमन् हिंदुराष्ट्र प्रभूता जगत्येन नम्रं भवेत् तञ्जैव यत्कण्टकाकीर्णमार्गं स्वीकृतन्न सुगं कार्ये समुत्कर्षणि श्रेयसस्येकमुग्रं परं साधनं नाम वीरव्रतम् तदन्तस्फुरत्वक्षया ध्येयनिष्ठा तदन्तप्रजागर्तुति विरानिशम् विजयत्री जनसंहता कार्यशक्तिर्धायस्य धर्मस्य संरक्षणं परं वैभवं नेतुमेतत्स्वराष्ट्रं प्रणाम एक दो तीन संघ वीकिरा मंडल समाजाचा ಕಾಶಿನಾಥ್ ಪೈ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲಾ ಸಿದ್ದಾಪುರ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಿಕ್ಷಣ ವರ್ಗ ಜಿಲ್ಲೆ ಅಡ್ವೊಕೇಟ್ वार्ता इलाके कार्यक्रम रामचंद्र कामत हिंदू भाषा गोकर्ण विष्णू भट गोकर्ण जनरल स्टोर
कोणाका कॉइन हाड कॉइन हंग पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर अनंत भट ठाणा मुंबई तीर्थ पद्मनाभ प्रशांत भट धांडेली इंदिरा तीर्थ सतीश राम भट मंजेश्वरा कमलना तीर्थ कमलनाथाले शिष्य द्वारका तीर्थ द्वारकनाथ सतीश राम भट मंजेश्वरा विद्याधिराज तीर्थ जगदीश भट बेळगावी जय जय गोकर्ण गणेश भट सिरसी जय जय गोकर्ण मठाधीश रवीश भट मारदोळ श्रीनिवास भट शिराली इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी संस्कृत साहित्य उत्तम पंडिता एम व्यंकटेश भट कानिंगड उत्तम पंडिता शिष्य जनांगेले प्रेम अखंडित शिष्य जनांगेले गोपाल कृष्ण श्रीनिवास भट माविन कुर्वे जय जय गोकर्ण नरसिंह पुराणिक बेंगळूरू जय जय गोकर्ण सत्यनारायण भट कापू सदाशिव भट केरळा विठ्ठलाचार्य पणजी संजय शर्मा मंजेश्वर मंजुनाथ भट धवली पर्तगाळी कुशामती नैके तेची रांतू रघुरामचंद्रुषी विठ्ठलु मठांतू पर्तगाळी कुशामती नैके तेची रांतू रघुरामचंद्रुषी विठ्ठलु मठांतू विद्याधिराजाले नित्य पूजने तू संतासी निवासू सारस्वत उन्नतींतु जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाळी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश मंगलम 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 राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम श्रीवीर विठ्ठल रामचंद्राक गोकर्ण मठाचे उपास्य देवांक नारायण व्यास व्यंकटेशाक मंगल वासुदेव हयती वाक मंगलम मंगलम राम विठ्ठल मंगलम राम विठ्ठल मंगलम
महाविष्णुरव मंगल श्री हरि सर्वोत्तमाक मंगल नित्य मुक्त महालक्ष्मीक मंगल ब्रह्म वायु सरस्वतीक भारती गरुड शेष रुद्राधिकांक मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम. मंगल सौपर्णी वारुणी गौरींक मंगल इंद्राक कामदेवाक मंगल मनु दक्ष बृहस्पतींक मंगल सूर्य चंद्र यम वरुणांक मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम. मंगल नारद भुवनीक मंगल सप्तर्षि गणपतीक मंगल रंगनाथ भट अर्चक मंगल गंगेक बुध शनीक चंद्रकांत बाळगे मंगलम राम विठ्ठला चंद्रकांत बाळगे राम विठ्ठला संदीप भट शिवानंद शानबाग परतगाळे नागराज शानबाग परतगाळे श्रीनिवास पै परतगाळे बालकृष्ण भट परतगाळे माधव वैष्णवयती वर्यांक गोकर्ण मठाचे सर्व गुरुवर्यांक मंगल द्वारकानाथ तीर्थांक मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम. नागराज शानबाग श्रीनिवास पै मंगल विद्याधिराज स्वाम्यांक मंगल बालकृष्ण भट परतगाळे गुरूंक गौड सारस्वत ब्रह्मवृंदांक सर्वांतर्यामी श्री रामचंद्राक मंगलम मंगलम नागराज शानबाग मंगलम राम विठ्ठला मंगलम. अधिपाचार्य संजय भट परतगाळे संजय भट परतगाळे जो नित्य हरि गुरु भजन संकाती ते सर्व वसंत आचार्य मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम संतोष आचार्य मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम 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 राम सतीश भट परतगाळे मंगलम राम विठ्ठला सतीश भट नितीन शानबाग मंगलम आशिष उडपी महेश नायक मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम प्रभू राम विठ्ठला रवींद्र प्रभू राम विठ्ठला मंगलम श्रीवीर विठ्ठल रामचंद्राक राघवेंद्र शानबाग उपास्य देवांक नारायण व्यास व्यंकटेशाक नारायण मल्ल्या देवहयतीवाक मंगलम मंगलम राम व्यंकटेश नायक मंगलम राम विठ्ठला मंगलम. अनंत भंडारकर मंगल श्री हरि लक्ष्मीनारायण भट मंगल नित्य मुक्त महालक्ष्मीक मंगल
लक्ष्मीनारायण भट भारती गरुड शेष रुद्राधिकांत मंगलम मंगल श्रीनिवास पै नितीन शानबाग विठ्ठला मंगलम मंगल सौपर्णी वारुणी गौरींक मंगल इंद्राक कामदेवाक मंगल मरुदक्ष बृहस्पतींक मंगल सूर्य चंद्र यम वरुणांक मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम मंगल नारद भृगुवग्नीक मंगल सप्तर्षि गणपतीक मंगल राहु केतु कुजादिकांक मंगल गंगेक बुध शनीक मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम मंगलवायुरूपी पूर्णप्रज्ञांक माध्व वैष्णवयति वर्यांक गोकर्ण मठाचे सर्व गुरुवर्यांक मंगल द्वारकानाथ तीर्थांक मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम विद्याधिराज स्वाम्यांक मंगल विद्याधीश गुरूंक गौड सारस्वत ब्रह्मवृंदांक सर्वांतर्यामी श्रीराम अनुष्ठानाशील सोणो विंगड कोणी वैदिक कैल्यार मुखारया मंगलम राम विठ्ठला मंगलम ज्योतारतम्योक्त मंगलमंताची निर्दोषु देवालय सेवकताची जो नित्य हरि गुरु बाकी वैदिक कोणी असल्यार हांगा दक्षिण घेवचे येवका मुक्ती पावताची मंगलम मंगलम राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम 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 राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगलम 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 राम विठ्ठला मंगलम राम विठ्ठला मंगल नमन करता सर्व वैदिकांनी हांगा कोणाक दक्षिण पाविल्ला की अनुष्ठान आशिल्लें सोडून दुसरें कोणी असल्यार हांगा येवका नमन करता रघुवर श्रीरामा का नमन करता रघुवर श्रीरामा का नमन करता यदुपति वीर विठ्ठला का यदुपति वीर विठ्ठला का नमन करता रघुवर बोलो नकाचे बोलो नका
पोषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता कोसलेश भरत प्रिय श्रीशाक नमन करता केशव मथुरापति निर्दोषाक नमन करता विश्ववन्द्य गुरु विश्वरूपाक विश्वव्यापक शुभचरिताक नमन करता रघुवर श्रीरामाका नमन करता रघुवर श्रीरामाका रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक दही करून उल्लो नकायची दही करून उल्लो नकायची विजय रामाक नमन करता देवकी सुत दामोदर श्यामाक नमन करता सर्वशक्त हरि सर्वेश्वराक सर्वोत्तम मोद विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीरामाक नमन करता रघुवर श्रीरामाक नमन करता यदुपति वीर विठ्ठलाक यदुपति वीर विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीरामाक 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 राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम रघुकुल तिलक वैलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक रघुकुल तिलक वैलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक राम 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 म्हणा हरि ओम विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम हरि ओम रायो बुद्ध संगमनो वसूनाम तत्वं रक्षमाणासयेनं देवा अग्निन्धारयन्द्रविणोदाम्
नो च पुरा च सदनं रयीणां जातस्य च जायमानस्य च काम अग्निन्धारयन् द्रविणोदाम् द्रविणोदा द्रविणसस्तुरस्य द्रविणोदा वीर सदा द्रविणोदा वीरवतीमिषन्नो द्रविणोदारासते दीर्घमायुः एवानो अग्ने समिधा वृधानो रेवत्पावतश्रवसे विभाहि तन्नो भित्रो वरुणो मामहन्तां उदिते पृथिवी उदद्यौः श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाचोभमानं महीयते धनं धान्यं वशं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः स्वस्ति मन्त्रार्थाः सत्याः सफलाः सन्तु दीर्घायुष्या उत्तरोत्तराभिवृद्धिरस्तु भारतीरमण मुख्य प्राणांतर्गत भ्रातृसहित श्री सीतापति रामचंद्र प्रसाद सिद्धिरस्तु रामदेव वीर विठ्ठल भक्ति मुक्तिदायक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवरांग सर्वाले प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवरांग सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवरांग सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवरांग सर्वाले प्रणाम रामजपान तापहरण स्मरा पुण्य रामनाम गुरुदीक्षा घेनु जपूनु धन्य केल्ले दिव्य नाम जप करा तारक मंत्राचे नित्य साध्य रामनाम कली कल्मष नाश पूर्णु उद्धार कोर्चे अमृत नाम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम अयोध्यापति रघुकुमारा दशरथ नंदन मंगल रामा सूर्यवंशी प्रदीप रामा कौसल्यानंदन घनश्याम सौमित्रि वत्सल भरताग्रज लक्ष्मण पूर्वज गुणाभिरामा पुत्र कामेष्टि यागान दशरथाक मेळ्ळो लोकाभिरामा ओम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम विश्वामित्र प्रिय चाप बाणधर सत्यसंध बालरामा सरयुतीरातो मंत्र उपदेशु दिव्यायुध प्राप्ति श्रीराम
दशरथ तनया शान्तमूर्ति आनन्द राम ॐ श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम राजीवलोचन अहल्योद्धारक पतितपावन श्रीरामा रघुवराले चरणस्पर्शान शापमुक्त जल्लिति रामा गौतम अहलिक धन्य केल्ले परम अनुग्रहान रघोत्तम स्मितवक्तार जितामित्र पूर्वभाषित कौसल्या राम ॐ श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जनकरायाले मिथिला नगराक प्रवेश केल्ले साकेत रामा सीतादेवीले स्वयंवराक भाग घेतलो गुणनिधी रामा पिनाक नाम शिवधनु पारणू भंग केल्ले श्री गंगा रामा राम मोहनाक सीतेन घल्ली माळा जल्लो जानकी पती रामा ॐ श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम तिथं तुम्ही आता पोत बाहेर चालवे कल्याणोत्सवो मंगळवाद्य मंत्रघोष जय सर्व वैदिकडे विनंती अनुष्ठाना ओरगेनो कोणाला नावांग आईल ना त्यांनी येऊन आमगे सांगा म्हणून तांगे नाव आमगे नाव चुकले म्हणून तांगे नाव आम्ही बरोबर तांची व्यवस्था करतात लक्ष्मी